लेग डे इट इज. माझ्या आयुष्यात जर काय झालं नाही तर याचं मला नाही हा वाटला माझ्या आयुष्यात लावल्यानंतर. बघतोय काय करतो ते बघतोय मी. स्किन केअर मी याला मारीन मी. माझा वापरताना भडव्या वापरलास तेव्हा मी काय वापरला एकदा दोनदा लावला स्वतः लावला टंबराल बर. ए भाई सगळं टाकणार आहे मी म्हणजे तुला वाटतंय कटबीट करेन अजिबात नाही. आता लेग डे प्री वर्कआउट घेतलाय पण वाट लागते थोडीशी. खाज उठायला लागले. कोणता प्री वर्कआउट दिला माहिती काय माहिती. यांनीच दिला मला प्री वर्कआउट. वाट लावली माझी.